नमस्कार मैत्रिणींनो, मी सुनीता गुंड तथास्तु किचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे। आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे मेथीचे पौष्टिक शिंगोळे। विशेषतः लहान मुलं पालेभाजी खाण्याचा कंटाळा करतात, तर अशा पद्धतीने आपण त्यांना पालेभाज्या खाऊ घालू शकतो। सर्वांनाच आवडणारी ही रेसिपी आहे। तर यासाठी लागणारे साहित्य म्हणजे 2 वाट्या चिरलेली मेथी, 1 वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटी ज्वारीचे पीठ, पाव वाटी बेसन पीठ किंवा हरभऱ्याच्या डाळीचे पीठ आपण म्हणतो त्याला, हिरवी मिरचीची पेस्ट, लसूण आणि जिरे याची पेस्ट, ओवा, मीठ, तेल आणि मळण्यासाठी पाणी। त्याचबरोबर फोडणीसाठी आणि सजावटसाठी लागणारे साहित्य म्हणजे तीळ, मोहरी, कढीपत्ता हे फोडणीसाठी आपण वापरणार आहोत, आणि कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर, खोबरे, किसलेले खोबरे आणि लाल मिरचीची पावडर हे आपण सजावटीसाठी वापरणार आहोत। तर आपण हे सर्व पीठ एकत्र करून मळून घेऊया। चला तर हे सर्व साहित्य आपण एकत्र करून मळूया। बेसन, 1 चमचा ओवा, 1 चमचा मीठ, चवीनुसार आपण कमी जास्त करू शकतो। यासाठी हिरवी मिरचीची पेस्ट, तेही आपण चवीनुसार कमी अधिक करू शकतो। हिरवी मिरची नसेल तर आपण लाल मिरची पावडर पण यासाठी वापरू शकतो। 1 चमचा लसूण आणि जिरे यांची पेस्ट, थोडंस तेल आपल्याला या ठिकाणी टाकायचं। हे सर्व साहित्य आपण व्यवस्थितपणे मिसळून घ्यायचं आणि पाण्यामध्ये मळायचं। अशा पद्धतीने आपण मळलेल्या पिठाचे शिंगोळे बनवलेले आहेत। शिंगोळे बनवताना थोडंसं हाताला तेल लावायचं की ते आपल्या हाताला चिकटणार नाही। आणि हे तयार झालेले शिंगोळे आपण मोदकाच्या चाळणीमध्ये किंवा आपल्या ढोकळ्याच्या पात्रामध्ये घालून काय करायचे, उकडून थंड करून घ्यायचे आहेत। उकडून थंड झालेले शिंगोळे आपण कट करायचे आहेत छोटे छोटे। छोटे छोटे तुकडे याचे करायचे आणि थोडंसं तेल टाकून खरपूस असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे। कढईमध्ये थोडंसं तेल टाकून आपण हे खरपूस भाजून घ्यायचं आहे। आता आपण फोडणी तयार करणार आहोत। याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, जास्त टाकायचं नाही, ऑइली आपल्याला करायचं नाहीये। याच्यामध्ये मोहरी, कढीपत्ता, तीळ, रंग येण्यासाठी आपण हळद पण टाकू शकतो। तर अशा प्रकारची ही फोडणी तयार झालेली आहे आपली। लाल तिखट पण टाकायचे आणि हे खरपूस भाजलेले शिंगोळे आपण याच्यामध्ये मिसळायचे। त्यानंतर व्यवस्थित
हलकेपणे हलवून हे शिंगोळे आपल्याला घ्यायचे आहेत. तेल जास्त टाकायचं नाही, कमीत कमी तेलामध्ये तयार झालेले हे शिंगोळे आहेत. ही झाली आपली मेथीची शिंगोळी तयार. माझी रेसिपी आपल्याला आवडल्यास आपण लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. स्वस्थ रहा, आनंदी रहा.